रॉयल ऑस्ट्रेलियन हवाई दळाचे लांब पल्ल्याचे बोईड P-8A मरीटाईम सर्व्हिलन्स विमान 3 दिसांच्या भारत दौऱ्यार आयला। हे विमान भारतीय हवाई दळाच्या INS हंसा विमानतळाचेर देवला। भारत आणि ऑस्ट्रेलियाच्या हवाई दळांनी संयुक्त मरीटाईम सर्व्हिलन्स कवायतीची चालू केल्या। INS हंसाचे नेतान आशिल्ले P-8I स्क्वॉड्रन ऑस्ट्रेलियाच्या P-8A विमानांत होस्ट आसता। दोनूय हवाई दळांची ही विमानां बिरेस्तारान 9 जूना मेरेन पणबुटी विरोधी झूज सर्व्हिलन्स मोहीम हातीन घेतली।